डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती 14 अप्रैल को बड़े धूमधाम से और शांति से शहर में मनाई गई, जिसके चलते काफी लोगों में उत्साह रहा। वाड़ी शहर में हर कार्यक्रम को एकत्रित होकर मनाया जाता है, हर समाज तथा धर्म का आदर किया जाता है। हर त्योहार को काफी महत्व देकर हर पक्ष संगठन तथा सामाजिक तौर पर उत्साह के साथ जयंती और बाकी त्योहार मनाया जाता है, परंतु आज वाड़ी शहर भर में एक वीडियो विशाल जायसवाल नामक व्यक्ति ने वायरल किया, जिसमें हरिन नीले कबूतरों के लिए संदेश था, जिसमें हम 25 करोड़ वाले संविधान बदल देंगे, ऐसा वक्तव्य किया था। साथ ही अगले स्टेटस में पुलिस के बारे में तीव्र क्रोध से गंदी गालियों का अपशब्द का उल्लेख किया गया था। यह वायरल वीडियो शाम तक काफी फैल गया था, हर ग्रुप में हर चौराह पर इसी की चर्चा थी। फिर कुछ सामाजिक संगठन के सैकड़ों की तादाद में पदाधिकारी कार्यकर्ते भीम सैनिक थाने पहुंचे, थाने का घेराव किया और वाड़ी थाने के PI राजेश तटकरे को ज्ञापन सौंपा गया। वाड़ी पुलिस तथा PI तटकरे ने मामले की गंभीरता को देख तुरंत समाज में तिर निर्माण करने वाले के ऊपर कड़ी कार्रवाई करने के निर्देश दिए गए। इस दौरान संतोष नरवाड़े, नरेंद्र मेंडी, दिनेश बंसोड़, दिनेश कुचे, श्याम मंडपी, मनीष पुरकर, दिलीप दुरखंडे, बंटी सोनटक्के, नंदू सोमकुवर, गौतम तिरपुड़े, भीमराव कांबड़े, प्रमोद भोरे, योगेश शिंदे आदि सैकड़ों पदाधिकारी प्रमुखता से मौजूद थे। सामाजिक द्वेष रखकर सोशल मीडिया द्वारा क्रूरता फैलाने वाले नराधम को वाड़ी पुलिस ने अपनी हिरासत में लिया है। देर रात तक सामाजिक तथा राजनीतिक पदाधिकारी कार्यकर्ते थाने में बैठे थे। मामले में शिकायत दर्ज कराई गई, खबर लिखने तक मामला दर्ज होने का था। आगे की कार्यवाही PI राजेश तटकरे के मार्गदर्शन में जारी है। आज विशाल झिरोसा संचालक विशाल जायसवाल यानी संविधाना विषयी आक्षेपार्य स्वतःच्या स्टेटसवर आक्षेपार्य घटना लिहिली, घटना त्या टाकली त्यामध्ये, तसेच या संविधानाविषयी त्यांनी आक्षेप घेतला, संविधान बदलण्याची भूमिका त्याची दिसते, त्यानंतर पोलीस प्रशासनावर त्यांनी गलिच्छ भाषेत असा वापर केला आणि याच्या अगोदर पण सुद्धा त्यांनी मुस्लिम बांधवाविरुद्ध वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया त्यांनी दिला, अशा नराधमास पोलिसांनी अटक करावी आणि त्याला ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा आणि चांगली चपराक त्याच्यावर द्यावी आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, कारण की याच्या अगोदर पुष्कळच्या वेळेस त्यांनी म्हणजे मुस्लिम बांधवांवर तर केलंच, पण आज एक आंबेडकरी समाजाची इथं वेदना दुःख झालेलं आहे, त्यांना वेदना झालेल्या आहे, म्हणून या समाज आज आंबेडकरी जनता इथे या वाडी पोलिटिशनचे वरिष्ठ निरीक्षक श्री राजेश तटकरे साहेब यांना आम्ही सर्वानुमते आंबेडकरी जनता इथे आंबेडकरी जनता या वाडी पोलिटिशनला आलेली आहेत आणि सगळ्यांच्या मताने त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि सक्त कारवाई त्याच्यावर व्हावी अशी सगळ्यांकडनं आंबेडकरी जनतेकडनं माझी विनंती आहे। खूप थाटामाटात संपूर्ण वाडीमध्ये चांगल्या पद्धतीने पार पडली। आज माझ्या एक व्हॉट्सअप ग्रुपला काही मेसेजेस आले, काही व्हिडिओ आले, त्या व्हिडिओची सहानिशा केल्यावर मला विशाल झेरॉक्स सेंटरच्या नावाने काही अपशब्द असे अपमानजनक शब्द, भारत हम 25 करोड जनता भारत का संविधान बदल देंगे, नीले हरे पीले, पुलिसच्या भारत खूप अशा गलिच्छ भाषेचा ज्या शिवागाडी, असे काही व्हिडिओ त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आला आणि ते विशाल झेरॉक्स सेंटरची सहानिशा केल्यावर तो वाडीचा मुलगा विशाल जायसवाल असं माहीत पडलं। ते हे सर्व पळत असताना त्यांनी आता स्टेटमेंट दिलं की मेरा एक ग्रुप आहे जय श्रीराम ग्रुप, तर ह्या कोणता एक ग्रुप आहे का अशा प्रकारचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, ह्या कोणत्या असा कोणतं संघटन आहे की अशा प्रकारच्या मुलांना प्रवृत्त केलं जात आहे दोन समाजात तेढ निर्माण करायचा। जयंती होऊन असे काही घंटे नाही झाले आणि आंबेडकरी समाजावर अशा प्रकारचे वाक्य करणं मला कुठेतरी योग्य वाटत नाही। त्याच पद्धतीने आमचे सर्व सामाजिक कार्य आणि समाजासोबत जुडलेले विविध संघटनेचे लोक आज आम्ही वाडी पोलीस स्टेशनला एकत्रित झालो आणि त्या व्यक्तीवर कठोर कारवाई होईल याप्रमाणे आम्ही अर्ज लिहून शासनाच्या पद्धतीने कायद्याच्या पद्धतीने पद्धतशीरपणे त्याचे लिखाण करून त्यावर चांगली कारवाई करण्यात यावी, योग्य ती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून असे व्हिडिओ आणि अशा प्रकारचे कृत्य कोणत्याही व्यक्ती फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून
करता नाही आले पाहिजे आम्ही म्हणून दखल घेत आहोत. जो आंबेडकरी समाज आहे किंवा दुसरा समाज आहे इथे वाडीला जो वातावरण आहे तो एकदम एकोपाचा आहे. सगळे मिळून मिसळून सगळे जयंत साजरी करतात, मिळून मिसळून सगळे राहतात आणि एखादी असा माणूस येऊन असा व्हिडिओ टाकतो आणि शहरातला वातावरण खराब करतो तर हे खूप दुःखाची गोष्ट आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्याच्यावर खूप कडीची कडी कारवाई करण्यात यावी. NBC न्यूज के लिए वाडी से सौरभ पाटील की रिपोर्ट.